नमस्कार, आर्वी किचनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आई बनवते छन्न्यांचं लोणचं. तर ते तुम्हाला मी दाखवत आहे. तर छन्ने व्यवस्थित धुवून घ्यायचे आणि चिरून घ्यायचे. तर तुम्ही एका छन्नीमध्ये 4 पॅकेट करू शकता, नाहीतर तुम्हाला पाहिजे छोटे छोटे पाहिजे तर 8 ते 9 करू शकता. तर आई इथं छोटे छोटे पॅकेट करून घेत आहे. तुम्ही जर आर्वीज किचनला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा. त्यामुळे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ मिळत जातील. तर टोटल व्ह्यूअर्स पाहिले तर 93% लोक नॉट सबस्क्राईब्ड आहेत. ते व्हिडिओ पाहतात पण सबस्क्राईब नाही करत आणि 7% ओनली सबस्क्रायबर आहेत. तर बरेच लोक पाहतात तुम्ही व्हिडिओ पण सबस्क्राईब नाही केलं. प्लीज सबस्क्राईब करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. तर सगळं चिरून झालेलं आहे. इथं आता मीठ आणि हळद लावून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. एक जीव पर्यंत त्याला मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर 10 ते 12 तास एका पातेल्यामध्ये घालून झाकून ठेवायचं. थोड्या याच्यामध्ये पाणी निघतं उद्या सकाळी 10 ते 12 तास नंतर. चला तर मिक्स करून झालेलं आहे. पात्र्यामध्ये घालून झाकून ठेवून द्यायचं. गुड मॉर्निंग. तर 10 ते 12 तास झालेत. तर लोणचं वाळू घालायचं. चला तर दाखवतो काय काय करते ते आई. तर कापड घेतल्यात, पांढरं कापड खाली पोहता उतरलेत आणि काय काय दही घेतलं का, दही घेतलेत आणि हळद आणि मीठ असं झालेलं आहे. यात थोडं पाणी थांबलं असतं खाली, सगळं पाणी काढून परत आणि हळद आणि मीठ लावायचं ह्याला. थोडंसं पाणी निघतं त्याच्यामधून. हळद लावायची गरज आहे का ना परत? लावत नाही का? जास्त पाणी निघालं नाही त्यामुळे लावायचं का? मीठ घालून घेत आहे. जास्त होत नाही मीठ. थोडीशी हळद घातली, आता दही घालून घेत आहे. अजून थोडंसं दही घालून घेत आहेत. घट्ट घट्ट दही घ्यायचं मग. Are you doing pickles? Pickle? Channi pickle. Channi Pickle? You want to eat it? No, Why? I don't like it. You don't like it? It is so yummy. No. तर वाळू घालत आहेत आता. व्यवस्थित दह्यामध्ये मिक्स करून घेतलेले आहेत. किती दिवस वळवायचं? कडक होईपर्यंत वळवायचं का? तर चांगलं ऊन पडलं तर 1-2 दिवसात वळते का? 2-3 दिवस लागते. 3 दिवस लागणार आहे वळायला. चांगलं ऊन पडलं तर. सावली पडलं तर जास्त लागणार टाईम. दही घातल्यावर काय होतं? चव लागते. चव लागते का खुसखुस होते? कसं आहे? खुसखुशीत चव लागते.
तर वाळू वाटलेला आहे, तर तुम्हाला मी दाखवतो नेक्स्ट. आणि वाळल्यानंतर भाजून दाखवतो आता. चला तर मग तोपर्यंत ब्रेक घेऊया आपण. नमस्कार. तर 4 ते 5 दिवस झालेले आहेत सांडगं वाळू घालून. सांडगं व्यवस्थित वाळलेले आहेत, तर तुम्हाला दाखवतो. आणि सांडगं आता भाजून घेणार आहे. तर पहिला तुम्हाला सांडगं दाखवतो, मग आपण सांडगं भाजायला घेते आई, तर दाखवूया. बघा, ह्या पद्धतीने सांडगं वाळलेत, बघू शकता. कट करून मोडते, म्हणजे व्यवस्थित वाळलेलं आहे. आता व्यवस्थित भाजता येईल हे. चला तर, आईनं तेल तापा ठेवलेलं आहे ऑलरेडी, भाजायला जाऊया सांडगं. हे टाकून बघतो तेल तापलेलं. नाही. तेल तापले का चेक करत आहे, एक सांगा टाकून. अजून तेल तापलेलं नाही, तर तेल तापलेलं आहे. तर सांडगं घालून घेणार आहे. कसा फुरफुरफुर भाजतात सांडगं. लाईट कमी आहे इथं, तर आता टॉर्च ऑन करून थोडं दाखवतो तुम्हाला. तर सांडगं भाजल्यात लगेच भाजतात ना, एका 40 सेकंडमध्ये भाजतात. काढून घ्यायचं ताटलीमध्ये. तर आपण टॉर्च ऑन केलेला आहे आता, थोडं व्यवस्थित दिसेल आता तुम्हाला. तेलात टाकल्या की असं लगेच 5 सेकंडमध्ये वरती येतात, म्हणजे भाजायला वेळ लागत नाही याला. सांडगं भाजायला जास्त कसा टाइम लागतो, त्याला कडक झालेला असते या. लगेच तेलात टाकल्यावर काढायचं. बरं बरं, चांगला चांगला. तर ह्या ठिकाणी सांडगं भाजून झालेले आहेत. तर रेसिपी कशी वाटते नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आणि आर्वीज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक्यू.